आपण जर गोव्याला फिरायला जाण्याचा विचार करत असाल किंवा आपण जर गोव्याचे नागरिक असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे। कोरोना रुग्णांच्या वाढत्या संख्येमुळे गेल्या 2 महिन्यांपासून बंद असलेली देशातली स्मारके आणि संग्रहालय आजपासून खुली होणार असली तरी संचारबंदीच्या कारणावरून गोव्यातील सर्व स्मारके आणि संग्रहालय 21 जून पर्यंत बंद असणार आहेत। यात भारतीय पुरातत्व विभाग, गोवा पुरातत्व विभाग यांच्या अखत्यारीत असलेली सर्व स्मारके आणि संग्रहालय, खासगी संग्रहालय सुद्धा 21 जून पर्यंत बंद असणार असल्याची माहिती मिळते। पर्यटकांचे मोठे आकर्षण असलेले ओल्ड गोवा येथील सेंट फ्रान्सिस झेवियर चर्च कॉम्प्लेक्स आणि संग्रहालय सेंट बॅसिलिक ऑफ जीजस ही भारतीय पुरातत्व खात्याची संग्रहालय गोव्यात आहेत। तसेच भारतीय नौदलाचे आणि भारतीय कस्टमचे सुद्धा मोठी संग्रहालय गोव्यात आहेत। हे सर्व संग्रहालय 21 जूनपर्यंत पूर्णतः बंद असणार आहेत। गोव्यातील प्रत्येक नागरिकाला कोरोनाची पहिली लस मिळेपर्यंत गोव्यातील पर्यटन क्षेत्र खुले केले जाणार नाहीत अशी भूमिका प्रमोद सावंत यांनी मांडली आहे। लास्ट 2 दिन पहले से टूरिज्म स्टेक होल्डर का साथ मीटिंग था और क्या आगे का क्या प्रोसेस है? देखिए सभी लोग मुझे मिले थे, उन्होंने कुछ डिमांड्स उनके मेरे सामने रखे हैं। वो विचारधीन है, उनके ऊपर हम सोच रहे हैं क्या करने का। उनकी डिमांड है कि टूरिज्म स्टार्ट करने के लिए जब तक हम वैक्सीनेशन का एटलीस्ट फर्स्ट डोज कंप्लीट ना करें तब तक एट प्रेजेंट हमको टूरिज्म स्टार्ट करने का कोई विचार नहीं है। 30th of जुलाई तक हम हमारा फर्स्ट डोज कंप्लीट करने का टारगेट है। लोगों से बहुत अच्छा रिस्पॉन्स मिला है, वो कंप्लीट करने के बाद ही सोचेंगे। गोव्यात सध्या राज्यव्यापी संचारबंदी आहे, मात्र यातून जीवनावश्यक वस्तूंची दुकाने वगळण्यात आलेली आहे। गोव्यामध्ये छोटी मोठी मिळून जवळपास 2000 हॉटेल्स आहेत। या हॉटेल सुद्धा या काळात बंद आहेत। कसिनो, वॉटर स्पोर्ट्स सुद्धा सध्या बंद आहेत। गोवा सरकारने संचारबंदी 21 जून पर्यंत वाढवली असल्याची माहिती आपल्याला नुकतीच मिळाली आहे। 1 ऑक्टोबरपासून पर्यटनाचा नवा हंगाम सुरू होतोय। त्याआधी पावसाळी पर्यटनासाठी गोव्यात मोठ्या प्रमाणावर देशातील आणि विदेशातील पर्यटकांची गर्दी होत असते। त्यामुळे पर्यटन क्षेत्र खुले करावे अशी मागणी पर्यटन व्यावसायिकांकडून केली जात होती। गेल्या आठवड्यात पर्यटन मंत्री मनोहर आजगावकर, गोवा पर्यटन विकास महामंडळाचे अध्यक्ष दयानंद सोपटे, राज्याचे मुख्य सचिव परिमल राय आदींसोबत बैठक घेऊन मुख्यमंत्र्यांनी या क्षेत्रातील घडामोडींचा आढावा घेतला होता। सरकार संचारबंदीनंतर पर्यटन क्षेत्र खुले करणार की काय अशी चर्चा गोव्यात सुरू होती। मात्र मुख्यमंत्र्यांनी आज जी भूमिका मांडली त्यावरून सध्या तरी गोव्यातील पर्यटन क्षेत्र सुरू होणार नाहीत हे स्पष्ट झालंय। त्यामुळे तुम्ही जर गोव्याला जाण्याचा प्लॅन करत असाल तर तुम्हाला आता वाट पाहावी लागणार आहे। गोव्याबद्दलची वेगवेगळ्या प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी दैनिक गोमंतकला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।